गुड मॉर्निंग डियर स्टूडेंट्स, वेलकम टू दिस ऑनलाइन लेक्चर. आई एम मिस्टर राहुल पवार. इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द सेकेंड प्रैक्टिकल पार्ट, दैट इज इनकम टैक्स चलन नंबर 280. ओके, दिस इज द सेकेंड प्रैक्टिकल पार्ट एंड इन दिस पर्टिकुलर लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी द यूजफुलनेस ऑफ दिस पर्टिकुलर इनकम टैक्स चलन. आफ्टर दैट वी आर गोइंग टू स्टडी द actual form which is used for making payment of income tax, and after that at the end of this lecture we are going to study the two examples on the practical filling of this income tax chalan number 280. Apan aajchya lecture madhe aplya syllabus pramane jo second practical part ahe jyacha naav ahe income tax chalan number 280, he income tax chalan manje kay, इन्कम टैक्स चलनचा वापर कशासाठी केला जातो, त्याचा फॉर्म कसा आहे आणि त्याचे आपण दोन एक्झाम्पल्स हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. इन द अर्लियर लेक्चर वी हॅव सीन द प्रॅक्टिकल फिलिंग ऑफ द पॅन ॲप्लिकेशन फॉर्म. आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पॅन ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे काय, पॅन ॲप्लिकेशन फॉर्मचा फॉर्मॅट काय, तो कशा पद्धतीनं फिलअप केला जातो हे आपण पाहिलेलं आहे. त्यामध्ये आपण काय पाहिलं की पॅन कार्ड जे आहे, कोणत्याही व्यक्तीला, ईच अँड एव्हरी पर्सन, वेदर ही इज अन इंडिव्हिज्युअल, वेदर ही इज अ पार्टनरशिप फर्म, कंपनी, HUF, एक्सेट्रा एक्सेट्रा, एव्हरी पर्सन हू हॅज टू पे टॅक्स टू द गव्हर्नमेंट, ही हॅज टू फाईल द इन्कम टॅक्स रिटर्न. ओके, जो व्यक्ती, तो व्यक्ती इंडिव्हिज्युअल असेल, तो व्यक्ती पार्टनरशिप फर्म असेल, ती व्यक्ती कंपनी असेल किंवा HUF असेल, ज्यांचं उत्पन्न हे जास्त आहे, ज्यांना इन्कम टॅक्स रिटर्न हा भरावा लागतो कारण ते इन्कम टॅक्स देणं आहेत, त्यांना प्रत्येकाला पॅन कार्ड असणं हे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. पॅन कार्डचा बेनिफिट आपण काय पाहिला होता की जर पॅन कार्ड एखाद्या व्यक्तीकडे असेल तर त्या पॅन कार्डच्या सहाय्याने इन्कम टॅक्सचं रिटर्न फाईल करता येतं आणि त्याचबरोबर इन्कम टॅक्स पेड करण्यासाठी सुद्धा आपल्याला पॅन कार्डची आवश्यकता असते. अँड ए पर्सन रिक्वायर्स अ पॅन कार्ड फॉर फिलिंग द इन्कम टॅक्स रिटर्न ॲज वेल ॲज इट इज ऑल्सो युजफुल फॉर मेकिंग पेमेंट ऑफ इन्कम टॅक्स टू द गव्हर्नमेंट. कोणताही व्यक्ती जो गव्हर्नमेंटला टॅक्स देणं आहे, कोणताही व्यक्ती जो गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स जमा करणं आहे, त्या व्यक्तीकडे पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. पॅन कार्ड असेल तर तुम्ही इझिली इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करू शकता आणि तुम्ही इन्कम टॅक्स स्वतःचा जो आहे तो पेडसुद्धा करू शकता. हा जो इन्कम टॅक्स पेड केला जातो, देर आर टू ऑप्शन्स फॉर मेकिंग पेमेंट ऑफ इन्कम टॅक्स टू द गव्हर्नमेंट. आपण एखादा व्यक्ती गव्हर्नमेंटला जो काही इन्कम टॅक्स पेड करतो ते पेड करण्याच्या दोन प्रकार आहेत. फर्स्ट ऑप्शन इज ही कॅन पे द इन्कम टॅक्स थ्रू ऑनलाईन मोड, ऑर सेकंड ऑप्शन इज ही कॅन पे द इन्कम टॅक्स थ्रू ऑफलाईन मोड. ओके, इन आवर सिलॅबस वी आर गोइंग टू स्टडी द ऑफलाईन मोड फॉर मेकिंग पेमेंट ऑफ टॅक्स टू द गव्हर्नमेंट. आपण एखादा व्यक्ती, ती व्यक्ती इंडिव्हिज्युअल असू शकते, कंपनी असू शकते किंवा पार्टनरशिप असू शकते, ती व्यक्ती गव्हर्नमेंटला टॅक्स कसा देऊ शकते, त्यासाठी ज्या दोन मेथड्स आहेत, ऑनलाईन मेथड आणि ऑफलाईन मेथड, त्यापैकी जी ऑफलाईन मेथड आहे की ज्याद्वारे आपण गव्हर्नमेंटला टॅक्स पे करू शकतो, ती मेथड आपण यामध्ये पाहणार आहोत. आणि हे जे काही चलन आहे, इन्कम टॅक्स चलन नंबर 280, दिस चलन इज यूज्ड फॉर मेकिंग पेमेंट ऑफ टॅक्स टू द गव्हर्नमेंट. आपल्याला ज्या वेळेला गव्हर्नमेंटला टॅक्स द्यायचा असतो, टॅक्स देण्यासाठीचं, टॅक्स पेड करण्यासाठीचं हे इन्कम टॅक्स चलन आहे. ओके, सो लेट स्टार्ट विथ दिस. चलन 280, चलन 280 इज वन वे टू पे युअर ॲडव्हान्स टॅक्स, रेग्युलर टॅक्स, सेल्फ असेसमेंट टॅक्स, ॲडिशनल चार्जेस एक्सेट्रा. हे जे चलन नंबर 280 आहे हे कशासाठी वापरलं जातं, तर एखाद्या व्यक्तीला स्वतःचा ॲडव्हान्स टॅक्स पे करायचा असेल, रेग्युलर टॅक्स पे करायचा असेल, सेल्फ असेसमेंट टॅक्स म्हणजे थोडक्यामध्ये टॅक्स पेड करण्यासाठी, गव्हर्नमेंटला टॅक्स देण्यासाठीचं हे चलन वापरलं जातं. आणि हा टॅक्स कुठे पेड केला जातो, हे चलन भरून कुठे पैसे जमा करायचे, दिस चलन कॅन बी डिपॉझिटेड इन द स्पेसिफिक नॅशनलाइज्ड बँक्स. जसं की ज्या मोठमोठ्या बँका आहेत, नॅशनलाइज बँक, त्यापैकी एक म्हणजे SBI, स्टेट बँक ऑफ इंडियासारख्या बँकांमध्ये हे इन्कम टॅक्स चलन भरून तुम्ही तुमचं इन्कम टॅक्स जमा करू शकता. आता त्यासाठी इन्स्ट्रक्शन्स काय आहेत बघा.
इंस्ट्रक्शन फर्स्ट इज प्लीज़ यूज अ सेपरेट चलन फॉर ईच टाइप ऑफ अ पेमेंट. आपण जे पेमेंट करणार आहोत त्या प्रत्येक पेमेंटसाठी वेगवेगळं चलन आपण वापरणं गरजेचं आहे. एकाच वेळेला आपण जर दोन तीन प्रकारचे टॅक्स भरत असू तर प्रत्येक पेमेंटसाठी सेपरेट चलन वापरणं आवश्यक आहे. दिस इज फर्स्ट इन्स्ट्रक्शन. देन सेकंड इन्स्ट्रक्शन इज कोटिंग युअर पॅन इज मँडेटरी. ओके, इन दिस पर्टिक्युलर चलन वी हॅव टू मेन्शन द पॅन नंबर ऑफ दॅट पर्टिक्युलर पर्सन. ज्या व्यक्तीचा आपण टॅक्स पेड करत आहोत, मग ती व्यक्ती इंडिव्हिज्युअल असेल, ती व्यक्ती कंपनी असेल, तर त्या व्यक्तीचा त्या कंपनीचा पॅन नंबर हा आपल्याला तिथे मेन्शन करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. दिस इज सेकंड. देन नोट दॅट कोटिंग अ फॉल्स पॅन, जर एखाद्या व्यक्तीनं चुकीचा पॅन नंबर हा जर त्यामध्ये लिहिला, इट मे अट्रॅक्ट अ पेनल्टी ऑफ ₹10,000 ॲज पर सेक्शन 272 सबसेक्शन बी ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट 1961. ओके, इफ एनी पर्सन रेकॉर्ड्स राईट्स द फॉल्स रॉंग पॅन नंबर देन अ पेनल्टी ऑफ ₹10,000 इज लेव्हिड ऑन दॅट पर्टिक्युलर पर्सन ॲज पर द इन्कम टॅक्स ॲक्ट. दिस इज थर्ड. अँड लास्ट इज टॅक्स पेयर कॅन ड्रॉ ऑर इश्यू अ चेक ऑर DD टुवर्ड्स द पेमेंट ऑफ इन्कम टॅक्स. नॉर्मली आपण बँकेमध्ये पैसे टॅक्सचे पेड करायला गेलो, कॅशने पेड करू शकतो, प्लस चेकनं पेड करू शकतो, किंवा डिमांड ड्राफ्ट देऊनसुद्धा आपण हा आपला जो काय इन्कम टॅक्स आहे तो आपण बँकेमध्ये जमा करू शकतो. दीज आर द फोर बेसिक कंडिशन्स ऑर इन्स्ट्रक्शन गिवन बाय द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट फॉर फिलिंग दिस पर्टिक्युलर इन्कम टॅक्स चलन. हे जे इन्कम टॅक्स चलन आहे ते भरण्यासाठीच्या या चार बेसिक कंडिशन्स आहेत, बेसिक इन्स्ट्रक्शन्स आहेत. नाव दिस इज द प्रोफॉर्मा फॉर्मॅट ऑफ इन्कम टॅक्स चलन. इन्कम टॅक्स चलन हे फक्त वन पेज आहे आणि या इन्कम टॅक्स चलनमध्ये आपल्याला असेसमेंट इयर मेन्शन करावं लागतं, ज्या व्यक्तीचा आपण टॅक्स पेड करतो आहे त्या व्यक्तीच्या डिटेल्स म्हणजे त्याचं नाव, मिडल नेम, सरनेम काय, त्याचा पॅन नंबर काय आहे, तो कोणता टॅक्स पेड करतो आहे, त्याचा त्या ॲप्लिकंटचा ॲड्रेस काय, पिनकोड काय, स्टेट काय, ही माहिती, कोणता तो टॅक्स पे करतो आहे त्यावरती बाकीची इन्फॉर्मेशन काय, एवढे फक्त आपल्याला तिथे फिलअप करावं लागतं. दिस इज जस्ट अ वन पेज फॉर्म. अँड जस्ट लाईक युअर पॅन ॲप्लिकेशन फॉर्म, धिस इन्कम टॅक्स चलन धिस कॅन बी अल्सो डाउनलोडेड ॲट अ फ्री ऑफ कॉस्ट फ्रॉम द इन्कम टॅक्स वेबसाईट. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून आपण हा जो फॉर्म आहे तो फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करू शकतो, त्याची प्रिंट काढू शकतो आणि त्या फॉर्मवरती प्रिंट काढून त्याच्यावरती माहिती जी आवश्यक आहे ती फिलअप करून आपण आपला टॅक्स हा बँकेमध्ये जमा करू शकतो. ओके, मग हा फॉर्म बघा काय, हा एक पेज फॉर्म आहे, त्यामध्ये पार्ट्स करून दाखवलेले आहेत. ओके, इथं स्पेसिफिक पहिल्यांदा सांगितलं बघा, चलन 280 हा जो काय फॉर्म आहे त्याचा नंबर काय, चलन नंबर 280. पहिल्यांदा आपल्याला सांगितलं आहे टॅक्स ॲप्लिकेबल, त्याला टिक करायचं आहे. पहिला काय बघा, इन्कम टॅक्स ऑन कंपनीज, जर आपण कंपनीचं टॅक्स पेड करत असू तर इथे टिक करा, नाहीतर पुढं काय सांगितलं आहे, इन्कम टॅक्स अदर दॅन कंपनी, कंपनी सोडून इतरांचा असेल तर इथे टिक करा. आपण एखाद्या व्यक्तीचं टॅक्स भरतो आहे म्हणजे अदर दॅन कंपनी, त्यामुळे आपण इथे टिक करणार आहोत. हे एक, त्यानंतर हे पहिलं झालं. दुसरं, आपल्याला असेसमेंट इयर मेन्शन करावं लागतं. आपण पाहिलेलं आहे की सिलेबसप्रमाणे आपलं असेसमेंट इयर काय आहे, तर 2000 सिलेबसप्रमाणे असेसमेंट इयर आहे 2020-21, ते आपल्याला इथे मेन्शन करणं गरजेचं आहे. असेसमेंट इयर किती, 2020-21. त्यानंतर पुढे आपल्याला पॅन नंबर, आपण प्रिव्हियस लेक्चर्समध्ये पाहिले की पॅन इज अ 10-digit अल्फा न्युमरिक नंबर इश्यूड बाय द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट टू द टॅक्स पेयर्स. ओके, हा पॅन नंबर 10 न्युमरिकलचा असतो, अल्फा न्युमरिक, त्यामध्ये काही अल्फाबेट्स असतात, अक्षरं असतात आणि काही नंबर्स असतात, तो पॅन नंबर हा इथे मेन्शन करावा गरजेचा आहे. पॅन नंबर रेकॉर्ड करणं, लिहिणं हे कंपल्सरी आहे. विदाऊट पॅन नंबर इन्कम बँकेमध्ये हे चलन ॲक्सेप्ट केलं जात नाही. त्यानंतर पुढे विचारले फुल नेम. आता तिथं आपल्याला सांगितलं नाही की अदोगर सरनेम लिहा का नेम लिहा, परंतु ऑफिशियल कामासाठी, गव्हर्नमेंटच्या कामासाठी नेहमी पहिल्यांदा सरनेम लिहावं. उदाहरणार्थ मगाचं उदाहरण जे होतं की रोहित तुकाराम पवार, फॉर एक्झाम्पल सांगतोय, सरनेम काय पवार, कॅपिटलमध्ये लिहा पवार, PAWAR, एक बॉक्स रिकामा ठेवा. त्यानंतर नाव रोहित, ROHIT, कॅपिटलमध्ये, त्यानंतर एक बॉक्स ठेवा. आणि वडिलांचं नाव तुकाराम, ते पुढे लिहा TUKARAM. सुरुवातीला सरनेमच लिहावं,
त्यानंतर नेम लिहावं आणि त्यानंतर मिडल नेम लिहावं. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट इज कंप्लीट ॲड्रेस विथ सिटी अँड स्टेट. आपल्याला या व्यक्तीचा पूर्ण पत्ता विथ शहर आणि राज्य लिहायचं आहे. मग आता मगाचं उदाहरण बघूया आपण. मगाशी काय होतं की 26 किंवा 24 मल्हारपेठ सातारा हा ॲड्रेस होता, मग तेच लिहायचं. आता इथं आपल्याला बेटर आहे लिहिणं 24 फॉर एक्झाम्पल. मग पहिल्या दोन बॉक्समध्ये 24 येईल, एक ब्लँक रिकामं ठेवा बॉक्स. त्यानंतर मल्हारपेठ MALHAR मल्हार, एक बॉक्स रिकामं. पुढं पेठ PETH. ओके, सातारा आहे त्यामुळे एक बॉक्स रिकामं ठेवून सातारा लिहिलं. बरोबर, सातारा लिहिल्यानंतर आपला पत्ता पूर्ण लिहून झाला सरळ रेषेमध्ये. एक बॉक्स रिकामं ठेवा. पुढं स्टेट लिहायचे, स्टेट लिहा महाराष्ट्र. समजा इथं बसलं, समजा पुरलं नसेल तर नेक्स्ट लाईन तुम्ही राहिलेलं जे अक्षर आहे ते पुढे लिहू शकता. किंवा अगदी इथं बसत नसेल, दुसरं ऑप्शन, इथं तुम्ही सातारा लिहिले, इथं महाराष्ट्र बसू शकत नाही, ते तुम्ही खालच्या लाईनला महाराष्ट्र लिहिलं तरी चालू शकेल. आपल्याला फक्त ज्या व्यक्तीचा आपण टॅक्स पे करतो आहे त्या व्यक्तीचा फुल ॲड्रेस विथ सिटी विथ स्टेट ती तिथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट लाईनला टेलिफोन नंबर. टेलिफोन नंबर मीन्स लँडलाईन ऑर मोबाईल विच इज अवेलेबल. जो नंबर असेल तो मेन्शन करा. ओके, पिनकोड. पिनकोड आपल्या ॲड्रेसमध्येच असतो. पिनकोड इज जनरली 6-digit न्यूमरिकल नंबर. तो पिनकोड इथं मेन्शन करा. इथं पिनकोड मेन्शन करण्यासाठी बरोबर 6 बॉक्स आहेत. त्या 6 बॉक्समध्ये आपला पिनकोड मेन्शन करायचा. आता हा झाला फर्स्ट पार्ट. आता एकूण 3 पार्ट्स आहेत, त्यातला फर्स्ट पार्ट झाला. सेकंड पार्ट सगळ्यात महत्त्वाचा, तो आहे टाईप ऑफ पेमेंट. आपण कोणत्या प्रकारचं पेमेंट करत आहोत, म्हणजे कोणत्या प्रकारचा टॅक्स. त्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स 6 दिलेत. पहिला आहे ॲडव्हान्स टॅक्सचं पेमेंट करत असू तर या बॉक्समध्ये टिक करा. सेल्फ असेसमेंट टॅक्सचं पेमेंट करत असू तर इथे. रेग्युलर असेसमेंट, सरटॅक्स, कंपनीचा टॅक्स असेल, किंवा टॅक्स ऑन डिस्ट्रीब्युटेड इन्कम ऑफ होल्डर, जो काय असेल तो आपण इथे टिक करायचा आहे. तो आपल्याला एक्झाम्पलमध्ये दिला जातो की आपण ॲडव्हान्स टॅक्स पेड करतो आहे, सेल्फ असेसमेंट टॅक्स पेड करतो आहे, का रेग्युलर असेसमेंटचा टॅक्स पेड करतो आहे. ते एक्झाम्पलमध्ये आपल्याला दिलेलं असतं. ते टिक करणं हे आपलं काम आहे. त्यानंतर आपण टॅक्स किती पेड करतो आहे त्याची अमाऊंट आपल्याला इथे मेन्शन करायची आहे, जी सर्वात महत्त्वाची आहे. बघा, पहिल्यांदा इन्कम टॅक्स. टॅक्स किती, समजा एखाद्या व्यक्तीचं 24,000 आहे, 24,000 5 अक्षर आहेत, अंक आहे, त्यामुळे 24,000 शेवटी अमाऊंट लिहायची. 24,000 शेवटच्या 5 बॉक्समध्ये लिहायची अमाऊंट किती, 24,000. जेवढा टॅक्स असतो त्याच्यावर आपण 4% सेस घेतो. मग 24,000 4% जर आपण केलं तर ते तर 960 रुपये. त्याला नाव द्यायचं एज्युकेशन सेस. एज्युकेशन सेसमध्ये लिहायचं 960 रुपये. बरोबर, सेस जो असतो तो सध्याचा सेसचा रेट हा 4% आहे. जेवढा आपला टॅक्स लिहिलेला आहे त्याची अमाऊंट त्याचे 4% ते घ्या. बाकी समजा आपण व्याज पेड करत असू तर व्याजाची रक्कम लिहा. पेनल्टी पेड करायची असेल तर पेनल्टी समजा भरत असू, समजा हे चलन आपण व्याज पेड करण्यासाठी वापरतो आहे, किंवा पेनल्टी आपल्याला कोणती तरी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आकारले त्यासाठी असेल तर पेनल्टी तिथे मेन्शन करा. इतर कुठले भरत असेल पैसे तर ते मेन्शन करा. आणि नंतर इथं टोटल करायचे आहे. ओके, एकूण टॅक्स किती पेड करताय. समजा टॅक्स आला 24,960 उदाहरणार्थ, तर अमाऊंट लिहायची 24,960 रुपये. ते अमाऊंट ही शेवटच्या कॉलमपासून लिहायची. आता हे लिहिल्यानंतर आता अमाऊंट 24,000 आहे. आता इथं ते आपल्याला वर्ड्समध्ये मेन्शन करायचे. आता 24,000, हजार म्हणजे 1,000, त्यामुळे 1,000 बॉक्समध्ये लिहायचं 24. बघा केअरफुली, 960 म्हणजे 900 आहेत. बरोबर, 24,960 आहे. 900 म्हणजे हे 900 म्हणजे 9 किती, 900 म्हणजे हे 9 आहेत, म्हणून 100 लिहायचं 9. 24,900 आणि 60 आहेत. 60 म्हणजे किती, 10, तर 6 10, म्हणून 60. इथं 10 लिहिलं 6. ओके, हे लिहिण्याची फक्त पद्धत आहे, बघा हे फक्त समजून घ्या. 24,000 आपल्याला 1,000 म्हणजे 1,000, म्हणून 1,000 खाली लिहिलं 24. 24 झाले 900. 900 म्हणजे 9 झाले 100. 100 किती वेळा, 9 वेळा, म्हणून 100 खाली लिहिलं 9. आणि 60 म्हणजे की 10 पटीत किती, तर 6 वेळा, म्हणून 10 खाली लिहिलं 6, युनिटमध्ये डॅश. आता समजा एखाद्या व्यक्तीचा टॅक्स, जे आत्ता उदाहरण घेतलं त्याच्याऐवजी तो आला 32,415 उदाहरणार्थ, तर किती हजार आहेत, 32, म्हणून 1,000 खाली लिहायचं 32. 400 म्हणजे किती, 100 आहे, 4, म्हणून 100 खाली 4. 15 आता 10 किती आहेत, 1 10 आहे, म्हणून 10 खाली 1, 1 झालं. आणि राहिले किती शेवटचे, 5, ते लिहायचे युनिटमध्ये 5. म्हणजे हे वाचण्याची पद्धत कशी, 32,415 रुपये. ओके, जो टॅक्स आहे तो इथं फक्त मेन्शन केला. आता आपण टॅक्स
32,415 आहे तो कसा पेड करतो आहे, जर कॅशमध्ये पेड करत असू तर कॅशला बरोबरचे टिक करा, बाकी खोडून द्या. जर समजा चेकने पेड करत असू, चेक ठेवा, बाकीचं खोडून द्या. आणि चेकचा नंबर इथे टाका, चेकची तारीख टाका, चेक कुठल्या बँकेचा आहे ते ब्रँचचं नाव टाका, चेकची तारीख काय, आणि सिग्नेचर ऑफ पर्सन मेकिंग पेमेंट इथं सिग्नेचर करा. ओके, हे जेव्हा जमा करू ते आपण बँकेत तेव्हा तेव्हाची तारीख आणि पुढे आपली सही. ओके, जर समजा हे आपण पेमेंट जे काय आहे 30,000 22,000 ते जर कॅश न करत असू तर बाकीचे चेक नंबर डेट बँक वगैरे लिहिण्याची आवश्यकता नाही. जर चेक न पेमेंट करत असू तरच चेक नंबर, चेकची तारीख, बँक कोणत्या बँकेचं चेक आहे, ब्रांच कोणती, हे आपल्याला मेन्शन करावं लागतं. त्यानंतर राईट साईडला जे सांगितलं आहे ते बँकेनं भरण्याची इन्फॉर्मेशन आहे, ते आपण काही भरायची नाही. इथं बँक आपल्याला बँक सही शिक्का मारून आपल्याला देणार आहे. ओके, या पुढच्या पार्टमध्ये सही शिक्का आपल्याला मिळतो. आणि हा जो तिसरा पार्ट आहे तो आहे टॅक्स पेअर्स काउंटर फॉईल, म्हणजे हा जो काय फॉर्म आहे जो आपण मगाशी पाहिला. ओके, ह्या फॉर्म फिलअप करून दिल्यानंतर हा जो शेवटचा हिस्सा आहे यावरती बँक सही शिक्का देते आणि एवढा भाग हा कट करून हा आपल्याला दिला जातो. आणि हा जो वरचा पार्ट आहे एवढा सर्व हा बँके आपल्या स्वतःकडे ठेवते. बघा, यात काय लिहायचं आहे, टॅक्स पेअर्स काउंटर फॉईल म्हणजे पोच पावती टू बी फिल्ड बाय द टॅक्स पेअर, आपणच भरायचं आहे. पहिला आपला पॅन नंबर मेन्शन करा, 10 अक्षरी असतो, अंकी अक्षरी तो लिहा. रिसिव्ड फ्रॉम, आता नेम विचारले, अधोगर आडनाव पवार रोहित तुकाराम, कॅपिटलमध्येच लिहा शक्यतो. कॅश किती मिळाली हे बँक आपल्याला देते. कॅश किती, समजा आपण कॅशनं पेमेंट करतो आहे केले तर कॅशची रक्कम इथं लिहा समोर रुपीच्या पुढे. ती जे रक्कम जी आहे समजा 30,412 तर लिहा 30,412 अक्षरामध्ये लिहा. चेकनं पेमेंट असेल तर बँकेचं नाव आणि ब्रँचचं नाव लिहा. बरोबर, हे झालं. आता कॅश नसेल तर बाकी काय बँकेचं नाव वगैरे येणार नाही. कॅश चेक नसेल तरच फक्त ही माहिती भरावी लागते. जर आपण कॅशनं पेमेंट केलं तर बँकेचं नाव वगैरे काय येण्याची प्रश्न नाही. त्यानंतर इथं बँकेचं सील, बँक आपल्याला सही देते सही शिक्का मारून. आणि शेवटी आपल्याला पुन्हा विचारलं आहे असेसमेंट इयर, असेसमेंट इयर काय 2020-21. आणि फक्त एक पार्ट राहिला की ऑन अकाउंट ऑफ इन्कम टॅक्स ऑन टाईप ऑफ पेमेंट, आपण इंडिव्हिज्युअलचा टॅक्स पेड करतो आहे म्हणून इथं कंपनी आहे त्याला काट मारायची आणि अदर दॅन कंपनीला बरोबरची टिक करायची. ओके, इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा टॅक्स आहे म्हणून अदर दॅन कंपनीला टॅक्सला टिक मार केली, कंपनीला काट मारली किंवा त्याच्यावरती फुली केली तरीसुद्धा चालू शकतं. ओके, हा फॉर्म आहे. आणि हा फॉर्म जो आहे तो कशासाठी वापरला जातो, धिस फॉर्म इज यूज्ड फॉर मेकिंग अ पेमेंट ऑफ टॅक्स टू द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट अँड धिस फॉर्म कॅन बी डाउनलोडेड फ्रॉम द इन्कम टॅक्स वेबसाईट. ओके, अँड आफ्टर फिलिंग धिस फॉर्म वी हॅव टू डिपॉझिट धिस फॉर्म अलॉंग विथ कॅश ऑर चेक ऑर DD टू द स्पेसिफाईड नॅशनलाइज्ड बँक्स. ओके, आता आपण त्याचं एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल नंबर 1, फ्रॉम द फॉलोइंग डिटेल्स फिलअप इन्कम टॅक्स चलन फॉर असेसमेंट इयर 2021. आपल्याला 4-5 माहिती दिलेली आहे, त्याच्यावरून इन्कम टॅक्स चलनचा फॉर्म हा फिलअप करायचा आहे. पहिल्यांदा काय सांगितलं आहे, नेम ऑफ पर्सन इज मिस्टर महेश नारायण मोहिते, दिस इज द नेम ऑफ पर्सन. सरनेम काय मोहिते, नाव काय महेश, मिडल नेम काय नारायण. देन ॲड्रेस गिवन इज 25 कुपर कॉलनी सातारा, पिनकोड इज 415001, पिनकोड विथ ॲड्रेस दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर मोबाईल नंबर आहे, पॅन नंबर बघा 10 अक्षरी आहे का, BFLP00BFLP06035A हा 10 डिजिट आहे बघा. आणि पुढे सर्वात महत्त्वाचं, अमाऊंट ऑफ ॲडव्हान्स टॅक्स किती, 24,000 इन कॅश ऑन 20th June 2019. आपण 20 जूनला हे पेमेंट करतो आहे. कशाचं पेमेंट आहे, ॲडव्हान्स टॅक्सचं. किती पेमेंट करायचे, 24,000 रुपये एवढं पेमेंट आपल्याला करायचं आहे. आणि कसं पेमेंट करतो आहे आपण, कॅशमध्ये. व्यक्तीचं नाव काय आहे, मोहिते महेश नारायण. बघा, मग हा चलन आहे. पहिल्यांदा असेसमेंट इयर लिहिलं सांगितल्याप्रमाणे 2020-21. आपण एका व्यक्तीचा टॅक्स भरतो आहे म्हणजे अदर दॅन कंपनी, व्यक्ती म्हणजे कंपनी व्यतिरिक्त आहे म्हणून अदर दॅन कंपनीचा भरतो आहे म्हणून अदर दॅन कंपनीला टिक केला. त्यानंतर पॅन नंबर बघा, आपल्याला सांगितलं आहे काय पॅन नंबर. एक्झाम्पलमध्ये फर्स्ट एक्झाम्पलमध्ये पॅन नंबर इथं आहे बघा, आहे तसा पॅन नंबर मेन्शन करायचा या ठिकाणी पॅन नंबरमध्ये. त्यानंतर नेम. ओके, आता नेम लिहिताना शक्यतो कसं लिहायचं ते सांगितलं नाही आहे आपल्याला, परंतु प्रेफरेबली आपण पहिल्यांदा सरनेम काय, मोहिते महेश आणि नारायण हे मेन्शन करायचं पहिल्यांदा. बघा, पॅन नंबर
ॲप्लिकंट्स नेममध्ये मोहिते, कॅपिटलमध्ये एक बॉक्स रिकामा, मोहितेनंतर काय नाव आहे, मोहिते महेश नारायण. बघा मोहिते महेश नारायण, मोहिते लिहिल्यानंतर एक बॉक्स रिकामा, महेश लिहिल्यानंतर एक बॉक्स रिकामा, आणि नारायण लिहिल्यानंतर एक बॉक्स रिकामा, आणि हे सर्व कॅपिटलमध्ये लिहा. त्यानंतर ॲड्रेस विथ सिटी अँड डेट, विथ सिटी अँड स्टेट सर्व माहिती लिहायची आपल्याला. बघा ॲड्रेस काय, 25 कूपर कॉलनी सातारा, ॲड्रेस आहे तसा लिहिला. बघा 25 स्पेस रिकामा, कूपर कूपर के डबल सी डबल ओ पी आर एक बॉक्स रिकामा, कॉलनी सी ओ एल ओ एन वाय एक बॉक्स रिकामा, सातारा, एवढंच लिहायचं. त्यानंतर टेलिफोन नंबर आपल्याला दिलेला आहे तो इथे लिहा. त्यानंतर पिन नंबर आहे तो लिहा. ओके मॅक्सिमम आणि तुम्ही काय करू शकता, सातारा लिहिल्यानंतर एक बॉक्स रिकामा ठेवून वाटले तर स्टेट लिहिलं तरीसुद्धा चालू शकेल. ओके ॲड्रेस लिहिला, टेलिफोन नंबर लिहिला आणि पिनकोडसुद्धा मेन्शन केलेला आहे. आता हा सर्वात महत्त्वाचा पार्ट, आत्ता जो माहिती पाहिली ती जनरल झाली की व्यक्तीचं नाव काय, व्यक्तीचा पत्ता काय, व्यक्तीचा पिनकोड काय, व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर, व्यक्तीचा पॅन नंबर, हे सर्व बेसिक आहे. आता आपण कोणतं पेमेंट करतो आहे ते पहिल्यांदा मेन्शन करायचं आहे. बघा आपण कोणतं पेड करतो आहे, ॲडव्हान्स टॅक्स किती रुपये, 24,000 रुपये पेड करत आहोत. मग बघा टिकमार्क करायचे ॲडव्हान्स टॅक्सला, ॲडव्हान्स टॅक्सचा हा नंबर आहे ॲडव्हान्स टॅक्स, आणि आता किती पेड करतो आहे तर 24,000, म्हणून इन्कम टॅक्स कॉलममध्ये 24,000 इथे लिहायचे. 24,000 म्हणजे 5 अंक आहेत, 24,240,000 ते तिथे लिहा 24,000. आता ह्या 24,000 सेस, 24,000 आपण टॅक्स पेड करतो आहे, आणि जो सेस आहे एज्युकेशन सेस आणि हेल्थ सेस तो नवीन नियमाप्रमाणे 4%, मग ह्या 24,000 24,000 किती येतं, 960 रुपये, बरोबर 960. मग ते इथे शेवटीला 3 बॉक्समध्ये 960. ओके 24,000 टॅक्स आणि हे 960, एकूण बेरीज किती झाली, एकूण बेरीज झाली 24,960, बरोबर एकूण टॅक्स आपला किती झाला 24,960, तो इथं टोटलमधील 24,960. आता हा अमाऊंटमध्ये लिहिला, आता वर्ड्समध्ये लिहायचं कसं बघा, तर 24,000 आहेत, हजार किती आहे 24, म्हणून 1,000 खाली लिहिलं 24 लिहायचं म्हणजे 24. ओके 960 किती, 100 आहेत 9 आहेत, म्हणून 100 खाली 9. आता 60 म्हणजे 60, बरोबर 60 किती 10 आहेत, तर 6 x 10 येतं, म्हणून 6 लिहिलं आणि युनिटमध्ये डॅश. ओके या प्रकारे इथं अमाऊंट मेन्शन केली. आता हे पेमेंट आपण कशा पद्धतीने करतो आहे, कॅश का चेक, बघा कॅशमध्ये, आणि किती तारखेला, 20 जून 2019, म्हणून बघा इथं कॅशमध्ये पेमेंट करतो आहे, म्हणून पेड इन कॅश ठेवा, बाकीचं सर्व खोडून द्या, त्यामुळे डेट पण काय येणार नाही, ड्रॉ ऑन चेक बँकेचं नाव पण काय येण्याची काय गरज नाही आहे. डेट आपण कोणत्या तारखेला पेमेंट करतो आहे, 20 जून 2019, ती तारीख इथे टाका 20 जून 2019, सिग्नेचर त्या व्यक्तीचे काय असेल ते, हे झालं. त्यानंतर आता इथं बँकेची माहिती, बँक माहिती भरणार आहे, फक्त आपल्या इथं काय लिहायचं आहे बघा, डेट मंथ आणि इयर. ओके जी काय तारीख आहे ती इथं मेन्शन केली तरी चालू शकते, किंवा बँकसुद्धा ती माहिती फिलअप करेल. त्यानंतर आता हा जो लास्ट पार्ट आहे, इथं बँक सही शिक्का आपल्याला देणार आहे, शिक्का देणार, सील देणार आहे, बँकेचं सील, ज्या बँकेत आपण हे पैसे जमा करतो आहे त्या बँकेचं सील शिक्का आपल्याला इथं ते देणार आहेत. त्यानंतर इथं माहिती काय लिहायची आहे, टॅक्स पेयर्स काउंटर फॉईल, म्हणजे एवढा हिस्सा आपल्याला कट करून मिळणार आहे. पहिल्यांदा आपला पॅन नंबर लिहा, त्या व्यक्तीचा दिला, रिसिव्ड फ्रॉम सरनेम, आता सरनेम काय बघा, व्यक्तीचं नाव काय, मोहिते महेश नारायण, म्हणून पहिल्यांदा ते लिहूया, सरनेम मोहिते स्पेस महेश स्पेस नारायण. ओके आता किती रुपये कॅशने मिळालेत आपल्याला, रुपीज एकूण मग अशी आपण कॅल्क्युलेशन केलं, 24,960 हे तिथल्या 24,960 अंकामध्ये 24,960 रुपये इथे मेन्शन करा. ते मेन्शन केल्यानंतर आता हे कॅशमध्ये आहेत, ते आता 24,960 वर्ड्समध्ये लिहा, 24,960 जे आपण अमाऊंट लिहिलेली आहे तीच वर्ड्समध्ये लिहिली. आता ड्रॉ ऑन बँकेचं काही संबंध येत नाही कारण आपण कॅशमध्ये पेमेंट करतो आहे. पुन्हा असेसमेंट इयर 2020 आणि 2021 हे मेन्शन करा. आणि एक पॉईंट फक्त राहिला की आपण कोणता टॅक्स पे करतो आहे, आपण इंडिव्हिज्युअलचा टॅक्स पे करतो आहे, त्यामुळे कंपनीला काट मारा आणि अदर दॅन कंपनीला बरोबरचे टिक करा. आपण अदर इंडिव्हिज्युअल म्हणजे अदर दॅन कंपनी आहोत, त्याला फक्त टिक करा. ओके दिस इज एक्झाम्पल 1 ऑन फिलिंग द इन्कम टॅक्स
चलन. नाव द सेकंड एग्जाम्पल, सेकंड एग्जाम्पल पण यासारखं आहे, फक्त त्यामध्ये जो टॅक्स आहे, मगाशी आपण जो होता तो ॲडव्हान्स टॅक्सचं पेमेंट होतं, आत्ताच्या एक्झाम्पलमध्ये बघा. एक्झाम्पल नंबर दोन आता बघूया आपण. एक्झाम्पल नंबर दोन काय सांगतं आहे, दिस इज एक्झाम्पल नंबर टू. फ्रॉम द फॉलोईंग डिटेल्स फिल अप इन्कम टॅक्स चलन फॉर असेसमेंट इयर 2021. आपल्याला इन्फॉर्मेशन काय काय दिले बघा. पहिल्यांदा नाव मिस्टर राजेश मदन कांबळे, व्यक्तीचं नाव आहे. त्यानंतर ॲड्रेस आहे 14 शनिवार पेठ, नियर न्यू इंग्लिश स्कूल सातारा, पिनकोड 415002. देन वी आर गिवन द कॉन्टॅक्ट नंबर, लँडलाईन नंबर इज गिवन. देन वी आर गिवन हिज पॅन कार्ड नंबर. ओके, वी नो दॅट पॅन कार्ड नंबर इज अ 10 डिजिट अल्फा न्यूमरिक नंबर. देन वी आर गिवन द सेल्फ असेसमेंट टॅक्स, किती रुपये पेड केला आहे, 36,400, आणि पेमेंट केला आहे चेकने. ते चेकचे डिटेल्स काय दिलेत बघा. चेकची तारीख आहे 28 जून 2019. चेक कोणत्या बँकेचा आहे, बँक ऑफ महाराष्ट्र सातारा ब्रांच, आणि चेक नंबर आहे 452156. ओके, दिस इन्फॉर्मेशन वी आर गिवन. आता ओके, विथ द हेल्प ऑफ दिस इन्फॉर्मेशन वी हॅव टू फिल अप द इन्कम टॅक्स चलन. आता आपल्याला माहिती काय काय लागते, तर पहिल्यांदा त्या व्यक्तीचं नाव आहे कांबळे राजेश मदन. ओके, हे व्यक्तीचं नाव आहे. मग पहिल्यांदा आपण बघूया हे इन्कम टॅक्स चलन, पहिल्यांदा टिक मार्क करू. आपण इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा टॅक्स पे करतो आहे म्हणून अदर दॅन कंपनीला टिक केली. हे पहिला पार्ट झाला. त्यानंतर असेसमेंट इयर काय, 2020-21, ते असेसमेंट इयर मेन्शन केलं. सेकंड पार्ट झाला. त्यानंतर पुढे विचारलं आहे पॅन नंबर. पॅन नंबर हा 10 डिजिट असतो. बघा एक्झाम्पलमध्ये आपल्याला पॅन नंबर दिलेला आहे. पॅन नंबर जो दिला आहे तो आहे तसा तिथे मेन्शन करायचा. पॅन नंबर नंतर काय विचारलं बघा, तर त्या व्यक्तीचं नाव. आता नाव लिहिताना कसं नाव लिहायचं आहे, सरनेम अगोदर का नेम माहीत नाही, सांगितलं नाही. आपण शक्यतो पहिल्यांदा सरनेम कांबळे राजेश मदन या पद्धतीने लिहायचं. म्हणून नाव लिहिलं कांबळे कॅपिटलमध्ये, एक बॉक्स रिकामा, रमेश त्यानंतर एक बॉक्स रिकामा, आणि पुढे मदन. जे नाव आहे ते नाव कॅपिटलमध्ये, एक शब्द झाला कांबळे, पुन्हा एक बॉक्स रिकामा ठेवा, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव लिहा, ते झाल्यानंतर एक बॉक्स रिकामा, आणि पुन्हा सरने हे नाव लिहिलं. त्यानंतर आपल्याला विचारलं आहे ॲड्रेस विथ सिटी अँड स्टेट. बघा ॲड्रेस काय, ॲड्रेस आहे 14 शनिवार पेठ, नियर न्यू इंग्लिश स्कूल सातारा. आणि विथ स्टेट पण लिहायचे, राज्याचं पण नाव लिहायचे, आणि पिनकोडसुद्धा आहे. बघा काय ॲड्रेस होता, 14 शनिवार पेठ, नियर न्यू इंग्लिश स्कूल सातारा. म्हणजे ॲड्रेस लिहिताना काय केलं, 14 पहिल्या दोन बॉक्समध्ये, शनिवार पेठ एक बॉक्स रिकामा ठेवून, शनिवार SHANIWAR पेठ एक बॉक्स रिकामा ठेवून, PETH ते लिहिलं. त्यानंतर एक बॉक्स रिकामा ठेवून नियर NEAR, न्यू एक बॉक्स रिकामा ठेवून न्यू NEW न्यू, इंग्लिश ENGLISH स्कूल एक बॉक्स रिकामा ठेवून स्कूल, कॉमा एक बॉक्स रिकामा ठेवून सातारा, सातारानंतर एक बॉक्स रिकामा ठेवून पुन्हा स्टेट काय, तर महाराष्ट्र. ओके, हे लिहिल्यानंतर पत्ता लिहिल्यानंतर टेलिफोन नंबर, लँडलाईन असेल तर लँडलाईन नंबर लिहा, मोबाईल असेल तर मोबाईल नंबर, पुढे पिनकोड. पिनकोड एक्झाम्पलमध्ये दिला आहे, तो आहे 415002. हा झाला फर्स्ट पार्ट. एकूण तीन पार्ट्स आहेत, त्यातला हा पहिला बेसिक जनरल पार्ट झाला. त्यानंतर सेकंड पार्ट हा महत्त्वाचा आहे, तो आहे टाईप ऑफ पेमेंट. आपण नक्की कोणतं पेमेंट करतो आहे बघा. एक्झाम्पलमध्ये सांगितलं आहे हा पेमेंट व्यक्ती करतो आहे सेल्फ असेसमेंट टॅक्स. ओके, सेल्फ असेसमेंट टॅक्स आहे. मग आपण सेल्फ असेसमेंट टॅक्स दोन नंबरला बघा, त्याला टिक मार्क फक्त करायचे. हे झाल्यानंतर अमाऊंट किती आहे टॅक्सची, टॅक्सची अमाऊंट आहे 36,400. टॅक्स 36,400 प्लस त्याच्यावरती काय असेल तो सेल्स लागेल, म्हणून अमाऊंटमध्ये लिहिलं 36,400. म्हणून इन्कम टॅक्समध्ये 36,400 म्हणजे 5 अंक, म्हणून शेवटचे 5 बॉक्समध्ये 36,400 लिहिलं. त्याच्यावरती सेल्स किती घेतो आपण नेहमीप्रमाणे 4%, म्हणून 36,400 4% जी काय अमाऊंट येईल ती इथं लिहा, बरोबर. आणि नंतर त्याचे टोटल करा. टोटल दोन प्रकार लिहायचे बघा. टोटल जर समजा फॉर एक्झाम्पल एक 37,000 आली किंवा 38,000 आली, जी काय येईल ते टोटल इथं येईल ह्या 5 कॉलममध्ये, 5 बॉक्समध्ये तिथे टोटल मेन्शन करा. त्यानंतर खाली टोटल इन वर्ड्स तुम्ही इथं देखील टोटल इन वर्ड्स लिहू शकता, 36,400 किंवा 36,800 जे काय असेल ती. आणि पुन्हा समजा एखाद्याची अमाऊंट 36,820 एवढी टोटल आली असेल, किती 36,820 रुपये एवढे आले असेल, तर किती हजार आहे 36, म्हणून 1,000 च्या खाली 36,
किती हंड्रेड आहेत 800 म्हणून 100 खाली 8 आणि 20 आहेत 20 किती 10 आहेत तर 2 10 आहेत म्हणून इथे 10 खाली लिहायचं 2 आणि युनिटमध्ये डॅश. ओके, जे अमाऊंट आलेली आहे ती फक्त इथं मेन्शन करायची आहे. त्यानंतर आपण जे पेमेंट करणार आहोत ते कॅश न का चेक न, एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं बघा, पेमेंट आपण करणार आहे चेकने, मग आता चेकची तारीख किती आहे 20 जून, चेक आहे बँक ऑफ महाराष्ट्र सातारा ब्रांचचा 20 जूनचा चेक आहे बघा. मग चेकनं पेमेंट करतो आहे म्हणून कॅश आणि डेबिट टूला खोडा. चेक नंबर जो आहे बघा, चेक नंबर दिला आहे का सर्वात शेवटी आहे बघा, चेक नंबर 45 21 56, तो चेक नंबर इथे मेन्शन करायचा या बॉक्समध्ये. त्यानंतर चेकची तारीख जी आहे ती मेन्शन करा. ड्रॉ नॉन बँक, कोणती बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, आणि ब्रांच पण मेन्शन करायची म्हणून कॉमा सातारा ब्रांच, जी दिलेली माहिती आहे ती लिहिली. त्यानंतर आपण कोणत्या तारखेला बँकेत चेक जमा करतो आहे ती तारीख टाका आणि त्या व्यक्तीची काय असेल ती सिग्नेचर, एवढी इन्फॉर्मेशन फक्त आपल्याला फिलअप करावी लागते. हा सेकंड पार्ट झाला. आणि लास्ट पार्ट जो आहे तो आहे टॅक्स पेअर्स काउंटर फॉईल. आपण टॅक्स पेअरला, जो कोण टॅक्स भरणारा आहे त्या व्यक्तीला ही पोच पावती ही दिली जाते. मग आता इथं पण काय माहिती आहे, पहिल्यांदा पॅन नंबर, जो काय पॅन कार्डचा 10 digit नंबर आहे तो 10 digit नंबर इथं मेन्शन करायचा. तो जो 10 digit नंबर असतो तो अल्फा न्यूमरिक असतो, म्हणजे 10 digit काही अल्फाबेट्स असतात आणि काही नंबर्स असतात, तो पॅन नंबर ॲक्युरेटली इथं मेन्शन करणं गरजेचं आहे. आणि मगाशी इन्स्ट्रक्शन वाचल्याप्रमाणे, ॲज पर द इन्स्ट्रक्शन गिवन, रायटिंग ऑफ अ करेक्ट पॅन नंबर इज इसेन्शियल. इफ एनी पर्सन राईट्स रॉंग पॅन नंबर, इनकरेक्ट पॅन नंबर, देन अ पेनल्टी ऑफ 10,000 rupees कॅन बी चार्ज्ड अंडर इन्कम टॅक्स ॲक्ट. जर एखाद्या व्यक्तीने चुकीचा पॅन नंबर जर टाकत असेल, ती जर चूक इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या लक्षात आली, तर त्या व्यक्तीला 10,000 दंड हा भरावा लागू शकतो. त्यामुळे जो आपला पॅन नंबर आहे 10 अंकी 10 अक्षरी 10 अंकी काय असेल तो पॅन नंबर इथे मेन्शन करा. त्यानंतर रिसिव्ड फॉर्म, आपल्याला ही पोचपावती जी आहे ती आपल्याला मिळणार आहे. आपण बँकेमध्ये टॅक्स पेड करतो आहे, त्यामुळे बँकेला पैसे कोणाकडून मिळाले, आपल्याकडून. आपल्याकडून म्हणजे व्यक्तीचं नाव काय, तर कांबळे राजेश मदन. ओके, मग त्या व्यक्तीचं नाव लिहा, कांबळे कॅपिटलमध्ये राजेश मदन जे काय नाव असेल ते लिहा. त्यानंतर पैसे कसे आलेत, कॅश न का चेकने, तर चेकने, म्हणून चेकचा नंबर बाकीचे खोडून द्या. चेकचा नंबर जो काय आहे बघा, एक्झाम्पलमध्ये 6 अंकी नंबर आहे 45 21 56, तो चेकचा नंबर टाका. चेक किती रुपयाचा आहे, आपण मगाशी अमाऊंट शोधून काढलेली होती, ती अमाऊंट जे काय 36,800 असेल ती अमाऊंट टाका. त्यानंतर ती अमाऊंट वर्ड्समध्ये लिहा. समजा अमाऊंट आहे 36,850 उदाहरणार्थ, तर 36,850. एखाद्याची अमाऊंट आहे 37,200, तर 37,200 जी काय आपली मगाशी इथं टोटल अमाऊंट आलेली आहे तेवढ्या रकमेचा चेक इथं अमाऊंट रुपीजमध्ये आणि इथं रुपी अमाऊंट जे आहे ते वर्ड्समध्ये मेन्शन करायचे आहे. त्यानंतर पुढे लिहायचं ड्रॉ नॉन, आणि तिथं काय लिहायचं, नेम ऑफ बँक आणि ब्रांच. आपण कोणत्या बँकेचा चेक दिला आहे बघा, बँक ऑफ महाराष्ट्र आणि ब्रांच आहे सातारा ब्रांच, म्हणून इथं बँकेचं नाव लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्र कॉमा सातारा ब्रांच. बँकेचं नाव आलं बघा, इथं चेकची काय काय माहिती आली बघा, एक तर चेकचा नंबर जो 6 अंकी असतो तो आला, चेक किती रुपयाचा आहे ते आलं, चेक जो अमाऊंट आहे ती वर्ड्समध्ये आली, चेक कोणत्या बँकेचा आहे आणि ब्रांचचा आहे हे सुद्धा आपल्याला इथं मेन्शन करावं लागतं. त्यानंतर लास्ट पार्ट जो आहे की ऑन अकाउंट ऑफ इन्कम टॅक्स ऑन टाईप ऑफ पेमेंट, आपण कुठलं पेमेंट करतो आहे बघा, तर आपण अदर दॅन कंपनीचं करतो आहे म्हणून अदर दॅन कंपनीला टिक केलं बरोबरची आणि बाकीचं जे आहे ते फुली मारली. आपण इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं टॅक्स पे करण्यासाठी हे चलन वापरतो आहे म्हणून अदर दॅन कंपनी, कंपनी सोडून बाकीचे आहेत आपण म्हणून त्याला टिक मार्क केले. आणि पुढे फक्त असेसमेंट इयर, असेसमेंट इयर किती सांगितलं आहे 2020-21. ओके, आणि या बॉक्समध्ये कंपनी ज्या बँकेत आपण टॅक्स पेड करतो आहे त्यांचं कॉमन सील म्हणजे शिक्का मारून हा जो काही हिस्सा आहे, आपण मागाशी पाहिलं की जे इन्कम टॅक्स चलन आहे, धिस चलन इज अ वन पेज चलन. ओके, अँड धिस चलन द ऑल द डिटेल्स इन धिस चलन वी हॅव टू फिल ऑल द डिटेल्स अँड आफ्टर फिलिंग ऑल द डिटेल्स वी हॅव टू मेक द पेमेंट ऑफ टॅक्स अँड धिस पेमेंट कॅन बी मेड इन द फॉर्म ऑफ अ कॅश, द पेमेंट कॅन बी मेड इन द फॉर्म ऑफ अ चेक, द पेमेंट कॅन बी मेड थ्रू अ डिमांड ड्राफ्ट ऑल्सो, अँड आफ्टर रायटिंग ऑल द डिटेल्स इन धिस फॉर्म, या फॉर्ममधील सर्व माहिती भरल्यानंतर वी हॅव टू डिपॉझिट धिस फॉर्म अलॉंग विथ कॅश ऑर अलॉंग विथ डिमांड ड्राफ्ट ऑर अलॉंग विथ चेक इन द नॅशनलाइज्ड बँक.
आपण हा जो काही इन्कम टॅक्स चलन आहे हे चलनमध्ये पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर जे काय पेमेंट आपल्याला करायचं आहे, मग ते सेल्फ असेसमेंट टॅक्स असेल, रेग्युलर असेसमेंट टॅक्स असेल किंवा अजून कोणत्याही टॅक्सचं पेमेंट करत असू, इंटरेस्टचं पेमेंट असेल, फाईन आपल्याला एखादा लागला आहे त्याचं आपण पेमेंट करत असू, तर त्याला तिथे टिक मार्क करायची आणि कॅशनं किंवा चेकने किंवा डिमांड ड्राफ्टने आपण हे पेमेंट हे करू शकतो. ओके, त्यासाठीचं हे चलन आहे. हे पूर्ण चलन फिलअप केल्यानंतर बँकेमध्ये ते जमा केल्यानंतर बँक ते ॲक्सेप्ट करते आणि सही शिक्का देऊन हा जो काय पार्ट आहे तेवढा कट करून आपल्याला ॲक्नॉलेजमेंट पोचपावती म्हणून हा आपल्याला दिला जातो आणि यावरती बँकेचं सही असते, शिक्का असतो आणि रेफरन्स नंबर देखील आपल्याला दिला जातो. ओके, तो फ्युचर पर्पजसाठी आपण आपल्याकडे व्यवस्थित स्टोअर करणं हे गरजेचं आहे. ओके, सो दिस इज द सेकंड पार्ट ऑर सेकंड प्रॅक्टिकल रिगार्डिंग द इन्कम टॅक्स चलन नंबर 280. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सिलॅबसप्रमाणे इन द प्रिवियस फ्यू लेक्चर्स वी हॅव स्टडीड द फिलिंग ऑफ अ पॅन ॲप्लिकेशन फॉर्म. पॅन कार्ड काढण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म जसा असतो तसंच आपण या लेक्चरमध्ये इन्कम टॅक्स जो आपण पेड करतो गव्हर्नमेंटला, नाव डेज मेनी पीपल यूज ऑनलाईन मेथड. ओके, बाय सिटिंग ॲट होम इन द कॉम्प्युटर ऑन द टेलिफोन ऑन द मोबाईल फोन वी कॅन इझिली मेक पेमेंट ऑफ टॅक्स टू द गव्हर्नमेंट, बट स्टील सम पीपल प्रेफर दिस ऑफलाईन मोड फॉर मेकिंग पेमेंट ऑफ टॅक्स. आपण अजून देखील कित्येक लोक ही ऑफलाईन मेथडद्वारे फक्त आपल्याला हा जो काही चलन आहे त्याचे प्रिंट काढावे लागेल, त्यामध्ये सर्व माहिती पण काय जास्त नाही आहे. हार्डली यू रिक्वायर 5 to 10 minutes फॉर फिलिंग द डिटेल्स. इन दिस पर्टिक्युलर फॉर्म वी हॅव टू मेन्शन द डेट, वी हॅव टू मेन्शन द असेसमेंट इयर, यू हॅव टू मेन्शन द नेम, फुल नेम, ॲड्रेस, पिनकोड, देन अदर इन्फॉर्मेशन लाईक स्टेट, देन विच टाईप ऑफ टॅक्स यू आर गोईंग टू पे, अदर डिटेल्स लाईक इफ यू आर गोईंग टू मेक पेमेंट बाय चेक. जर तुम्ही चेकनं पेमेंट करत असाल तर चेकचा नंबर, चेकची तारीख, चेकची अमाऊंट, चेक कोणत्या बँकेचा आहे, कोणत्या ब्रँचचा आहे, ही सर्व माहिती ही तुम्हाला त्यामध्ये फिलअप करावी लागते. आणि ऑनलाईन काही जण टॅक्स का पेड करत नाहीत, काही चुकून जर काही मालवेअर असेल, ओके, जर काही कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये व्हायरस असेल तर काही वेळा पेमेंट आपलं प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून अजून देखील कित्येक लोक हे ऑफलाईन मोडनं टॅक्स हा पेड करत असतात. ओके, आणि हे जे काही इन्कम टॅक्स चलन आहे, ओके, हे इन्कम टॅक्स चलनसाठी इन्स्ट्रक्शन त्यांनी बेसिक इन्स्ट्रक्शन फक्त सांगितलेल्या आहेत. ओके, इन्स्ट्रक्शन काय काय सांगितल्या होत्या की यूज अ सेपरेट चलन फॉर ईच टाईप ऑफ अ पेमेंट. आपण समजा एका वेळेला 2-3 प्रकारचे टॅक्स पेड करत असू तर त्यासाठी आपण प्रत्येक पेमेंटसाठी वेगवेगळं चलन वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर रायटिंग पॅन इज मँडेटरी. हा जो काही इन्कम टॅक्स चलन आहे या चलनावरती पॅन नंबर मेन्शन करणं हे मँडेटरी आहे. विदाऊट पॅन नंबर यू कॅनॉट सबमिट धिस पर्टिक्युलर चलन इन अ बँक. या चलनवरती पॅन नंबर लिहिल्याशिवाय तो व्यक्ती बँकेमध्ये हे चलन जमा करू शकत नाही. त्यानंतर तिसरं सांगितलं आहे कोटिंग फॉल्स पॅन. चुकीचा नंबर जर आपण ह्या फॉर्मवरती फिलअप केला, पॅन नंबर, इट मे अट्रॅक्ट अ पेनल्टी ऑफ ₹10,000 ॲज पर सेक्शन 272B ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट 1961. आपला जो पॅन नंबर आहे, प्रत्येकाला दिलेला पॅन नंबर हा युनिक असतो, वेगवेगळा असतो, आणि तोच पॅन नंबर आपण सर्व ठिकाणी लिहिला पाहिजे ज्या ठिकाणी मागितलेला आहे. हे जे काही चलन आहे इन्कम टॅक्स चलन, यावरती तुम्ही इन्कम टॅक्स पेड करण्यासाठी हे चलन वापरताय, या चलनमध्ये पॅन नंबर तर लिहिला पाहिजेच, तो कंपल्सरीच आहे, आणि तो पॅन नंबर ॲक्युरेट असला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीने इफ एनी पर्सन राईट्स द रॉंग पॅन नंबर ऑर फॉल्स पॅन नंबर देन अ पेनल्टी अप टू ₹10,000 कॅन बी लेव्हीड ऑन दॅट पर्टिक्युलर पर्सन. 10,000 दंड हा भरावा लागू शकतो जर चुकीचा पॅन नंबर लिहिला तर. आणि शेवटचं आहे की टॅक्स पेअर कॅन पे द टॅक्स बाय कॅश, बाय चेक, बाय डिमांड ड्राफ्ट ऑल्सो. असं नाही की फक्त कॅशमध्येच आपल्याला पेमेंट करता येते. आपण टॅक्सचं पेमेंट आपण हा फॉर्म बँकेमध्ये जमा करणार आहे, या फॉर्मबरोबर आपण पेमेंट कॅशमध्ये करू शकतो, चेकनेसुद्धा करू शकतो किंवा डिमांड ड्राफ्टनेसुद्धा पेमेंट हे करू शकतो. ओके, सो दॅट्स इट विथ टुडेज लेक्चर. इन टुडेज लेक्चर वी हॅव स्टडीड द
इनकम टैक्स चलन नंबर 280, वी हैव स्टडीड द इंस्ट्रक्शंस फॉर फिलिंग द फॉर्म एंड वी हैव जस्ट सीन द टू एग्जांपल्स ऑन द फिलिंग ऑफ द इनकम टैक्स चलन. ओके, सो दैट्स इट विद टुडेज लेक्चर. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल सी द लास्ट थर्ड पार्ट ऑफ रिलेटिंग टू द प्रैक्टिकल पेपर नंबर 3. ओके, सो दैट्स इट विद टुडेज लेक्चर. थैंक यू वेरी मच.